नमस्कार आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो माझ्या आयुष्यामध्ये मी दोनदा भूत एक्सपिरियन्स केलेला आहे. पहिला जो किस्सा होता तो मी मागच्या आठवड्यात तुम्हाला सांगितला आणि त्याच्यावरती खूप उत्तम प्रतिसाद येतोय. त्यामुळे मी विचार केला की दुसरा अनुभव पण ह्या आठवड्यात शेअर करूया. तर तुम्ही तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा. त्याची लिंक मी इकडे अटॅच करतोय, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. पण असं काही गरजेचं नाहीये की तो व्हिडिओ बघून मगच हा व्हिडिओ बघू शकतो. हे दोन कम्प्लिटली वेगळे अनुभव आहेत. पण एक मला सांगायचं होतं, म्हणजे हे अनुभव अजिबातच ह्याच्यात काहीही ड्रामॅटिक इफेक्टसाठी मी अतिशयोक्ती करून सांगत नाहीये. जसे मी ते अनुभवले तसेच्या तसे मी तुम्हाला हे किस्से सांगतोय. ह्याच्यामध्ये काहीही एक्स्ट्रा मी ॲड करत नाहीये ड्रामॅटिक इफेक्टसाठी. तर सुरुवात करूयात आजच्या गोष्टीची. तर झालं असं की मागच्या वर्षी म्हणजे 2022मध्ये साधारण जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये मी मॉन्टक्लेअर नावाच्या एका गावामध्ये राहत होतो. कॅलिफोर्नियामध्ये हे गाव आहे. हे गाव असं एका डोंगरावरती आहे. त्यामुळे डोंगरावरती असे वळणं आहेत आणि त्या रस्त्याला लागून भरपूर बंगले आहेत, मोठे मोठे बंगले आहेत आणि खूप सुंदर ते ठिकाण आहे. उंच झाडं, घराच्या बाहेर पडलं तर हरिण, एका बाजूला डोंगर एका बाजूला दरी, असं खूप सुंदर ते दृश्य आहे. तुम्ही जर कधी हिमाचल प्रदेशमध्ये गेला असाल तर खूप सिमिलर आहे हिमाचल प्रदेशच्या. तर अशा एका सुंदर छोट्याशा गावात मी राहत होतो आणि एका बंगल्याच्या बेसमेंटमध्ये एक 1 BHK त्यांनी काढलं होतं भाड्याने. तेथे मी राहत होतो आणि जसं मागच्या स्टोरीमध्ये होतं इथेही तेच होतं की माझ्या बेडला मागे एक खिडकी होती आणि त्या खिडकीच्या समोर माझं एक टेबल पण होतं. त्यामुळे कामाच्या टेबलच्या समोर इतका सुंदर व्ह्यू असायचा की मोठीच्या मोठी खिडकी, रेडवूड फॉरेस्ट अख्खं दिसायचं आणि अशी एक दरी होती त्यामुळे ती दिसायची. शेजारी शेजारी असे भरपूर बंगले होते. त्यामुळे खिडकीच्या बाहेर थोडंसं डोकावलं तर उजव्या आणि डाव्या बाजूला दुसरे बंगले दिसायचे, त्यांचे बॅकयार्ड्स किंवा त्यांच्या गच्च्या आणि बंगल्यांना लागून खाली जाणाऱ्या पायऱ्या वगैरे असं सगळं छान दिसायचं. तर ज्या दिवशी किंवा मी म्हणायला पाहिजे रात्री हा अनुभव मला आला, मी झोपलेलो होतो, गाढ झोपलेलो होतो. साधारण 3 वाजता मला जाग आली आणि आता तुम्हाला खूप साम्य वाटेल मागच्या गोष्टीमध्ये आणि या गोष्टीमध्ये की खिडकीमधनं उजेड आला. सो ह्या वेळेला खिडकीवरती पडदे होते, नाईट आऊट पडदे त्याला म्हणतात, म्हणजे ऊन ब्लॉक करणारे पडदे, अंधार करणारे पडदे होते आणि खिडकीच्या आणि पडद्याच्या मध्ये थोडीशी फट होती आणि त्या फटीतनं इतका उजेड आला की अख्खी रूम ग्लो होत होती. यावेळेला उजेड हिरवा नव्हता, पांढरा होता आणि असा कलरफुल होता. म्हणजे सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल जे मला सापडलं ह्याचं की तुम्ही जर हॅरी पॉटर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जे पेट्रोनस असतं त्याचा कसा एक ग्लो असतो, तशा टाईपचा ग्लो बाहेरून येत होता. सो मला वाटलं हेडलाईट्स असतील, काहीतरी असेल. मग मी जास्ती लक्ष दिलं नाही. मग लक्षात आलं अरे मागे तर जंगल आहे, त्यामुळे हेडलाईट्स कसे असतील. मग मला परत ऑब्व्हियसली इन्स्टिंक्टिव्हली पर्ड्यूची गोष्ट आठवली आणि मी डोळे उघडून पटकन बघितलं की आजूबाजूला कुठे भूत दिसतंय का, पण असं काही नव्हतं. सो त्या फटीतनं म्हणजे खिडकी आणि पडद्याच्या मधून मी खाली डोकावून बघितलं आणि मला शेजारचा बंगला दिसत होता. त्याच्या खालचा कोपरा जो होता तिथे 2 व्यक्ती होत्या. त्या एकमेकांना टाळ्या मारत होत्या, हसत होत्या, असं त्यांच्या काहीतरी गप्पा सुरू होत्या आणि खूप मजेशीर काहीतरी चाललं होतं. सो मला वाटलं असेल काहीतरी फायर इंजिन आलं असेल, फायर मार्शल्स असतील. आता मला फायर मार्शल्स अशासाठी वाटलं कारण त्यांची हाईट खूप होती, म्हणजे जवळजवळ एका नॉर्मल ह्युमनच्या 1.5 पट ते होते. साधारण 8 ते 9 फूट तरी असतील. त्यामुळे मला वाटलं लांबून की फायर मार्शल्स असतील, कारण जसं मी म्हणलं मला वाटलं की उजेड येतोय, फॉरेस्ट आहे इथे. कॅलिफोर्नियामध्ये खूप जंगलात फॉरेस्ट फायर लागण्याची शक्यता असते, म्हणून माझ्या डोक्यात वाटत होतं मला की फायर इंजिनची लोकं आली आहेत. पण नंतर माझ्या लक्षात आलं की नाही, ह्या 2 व्यक्तींच्या मधून एक खूप मोठा लाईट येतोय. सो ते फायर मार्शल्स तर नसूच शकतात. मग मी विचार केला चंद्राचा प्रकाश पडतोय का, तर नाही. मग चष्मा घातला, मग मी नीट ऑब्झर्व केलं की काय दिसतंय. तर मला 2 व्यक्ती दिसल्या जसं मी म्हणलं. पण
वरचा त्यांचा भाग साधारण हरणासारखा होता, खालचा भाग घोड्यासारखा होता. पण फक्त तेवढंच नाही, त्यांच्यामध्ये मला ह्युमनसुद्धा दिसत होते, त्यांच्यामध्ये प्राणी दिसत होते, त्यांच्यामध्ये त्यांची जसं मी म्हटलं हाईट खूप असल्यामुळे एक वेगळाच ते दोन्ही व्यक्ती खूप वेगळ्या होत्या. आणि त्यांचे फॉर्म्ससुद्धा असे खूप वेगवेगळ्या ॲनिमल्स किंवा क्रिचर्स मिक्स होऊन एकत्र ब्लेंड होत आहेत, म्हणजे असे बदलत राहत आहेत किंवा एकत्र आहेत. आणि असं एक मृगजळ कसं आपल्याला दिसतं तशा टाईप. पण माझ्या एवढ्या लांब पण नव्हते ते, साधारण एक 8-9 मीटरवरतीच होते. मी म्हटलं ओके, हे फार काहीतरी विचित्र आहे. तर मग मी वॉशरूमला गेलो. वॉशरूमला जाताना मध्ये माझ्या बेडरूम आणि वॉशरूमच्या मध्ये एक कॉरिडॉर होतं. त्या कॉरिडॉरला दरवाजा होता, ज्याला एक खिडकी होती. त्या खिडकीच्या बाहेर मी बघितलं तर कोणी नव्हतं. फायर ट्रक नव्हते, कारण रस्ता दिसायचा, स्ट्रीट लाईट्स ऑन होते, कोणीही तिथे नव्हतं. त्यामुळे ही दोघं जणं खाली काय करत होती मला त्याचा काही अंदाज लागत नव्हता. सो मी वॉशरूमला गेलो, पण मी लाईट्स ऑन केल्या नाही. मला खूप भीती वाटत होती की त्यांना नाही कळायला पाहिजे की कोणतरी जागा आहे, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून हे सगळे बंगले शेजारी शेजारी आहेत, तर ह्या खिडकीतून आपल्याकडे कोणतरी बघतंय असा त्यांना नाही वाटायला पाहिजे, हे मला खूप वाटत होतं. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, जर तुम्ही लपून छपून कुणाच्या तरी गोष्टी बघताय किंवा त्यांचे इंटरनल कॉन्व्हर्सेशन्स ऐकताय, तर हे किती चुकीचं आणि विचित्र फिलिंग आहे, राईट? तशा टाईप मला फिलिंग येत होतं की त्यांना नाही कळायला पाहिजे की मी त्यांना बघू शकतो, आणि त्यांना जर कळालं की मी त्यांना बघू शकतो तर माझ्या जीवाला धोका आहे, असं मला खूप स्ट्रॉंग फिलिंग येत होतं. पण मी म्हणलं ओके, लाईट्स नको ऑन करायला. मी वेळ बघितला असं पांगोणाच्या आत जाऊन फोनमध्ये की किती वाजले, तर रात्रीचे साधारण 2:15 वाजलेले. मग मी साधारण 3:30पर्यंत त्यांना ऑब्झर्व केलं, 15-20 मिनटं चांगलं ऑब्झर्व केलं की हे नक्की काय आहेत. ह्युमन्स नाही आहेत, ॲनिमल्स नाही आहेत, एवढी हाईट आहे, एवढे ग्लो करत आहेत, पण जर ग्लो करतात तर अजून कुणाला का नाही कळत आहे. बरं, ते जिथे उभे होते तिथे मोशन डिटेक्टर लाईट होता, कारण तिथून हरिण खाली जायचे, त्यामुळे ते जर पास होत असतील किंवा कुणीही जर चोरी करायला आलं, कारण US फारसं कंपाऊंड वॉल नसतात, पण हे कॅमेरे आणि लाईट्स खूप असतात, त्यामुळे मोशन डिटेक्टिंग लाईट सनसेट झाल्यानंतर आपोआप ऑन होतात. तुम्ही जर त्याच्या समोरनं चाललात तर ते ऑन होऊन दिसतं की कोण आहे तिकडे. तर ते दोघं जिथे उभे होते तिथेच ती लाईट होती, आणि मी बघितली आहे ती लाईट वर्क करताना, पण आज ती बंद होती. त्यामुळे मला तेही काही गणित लागलं नाही की हे जर 2 व्यक्ती तिथे आहेत तर ती लाईट का ऑन होत नाही आहे. त्यामुळे हा एक फार विचित्र अनुभव होता. पण एक कॉन्सेप्ट आहे, मी मुंबईत असताना एका नाटकात काम केलं होतं, वासंसी जिरणानी असं त्या नाटकाचं नाव होतं. पण हा एक हिंदुइझममधला कॉन्सेप्ट आहे. वासंसी जिरणानी म्हणजे आपण जसं रात्री कपडे बदलतो आणि झोपतो आणि पुढच्या दिवशी आपण नवीन कपडे घालतो, आंघोळ करतो, तर तशाच टाईपमध्ये आपलं सोल हे दर जन्मामध्ये नवीन नवीन बॉडीज घेत असतं. पण एंड ऑफ द लाईफ ती बॉडी सोडतं आणि एका नवीन बॉडीमध्ये झोपल्यानंतर प्रवेश करतं. हा एक हिंदुइझमचा कॉन्सेप्ट आहे. तर तो मला त्या नाटकात काम केल्यामुळे माहिती होता, आणि मला तो आठवला की कदाचित हे सोल्स आहेत का की ज्यांनी बरेच जन्म घेतलेले आहेत, का हे एलियन्स आहेत, का हे मला होणारा भास आहे. पण जर मी वॉशरूमला जायच्या आधी आणि नंतर आणि साधारण अर्धा तासभर त्यांना ऑब्झर्व केलं असेल तर मला ठाम विश्वास आहे की तो भास नव्हता, तिथे नक्की काहीतरी होतं. पण आता प्रश्न असा आहे की ते काय होतं. तुम्हाला काय वाटतंय ते मला नक्की कळवा कॉमेंट्समध्ये, कारण मला आजपर्यंत ते अजिबात कळलेलं नाही आहे की ते एलियन्स होते का सोल्स होते का काय होते. आणि त्यांना एवढा वाईट आणि एवढा स्ट्रॉंग ग्लो होता दोघांनाही की मला म्हणजे जवळजवळ मी अख्खी रूम जसं मी म्हणलं लाईटअप होत होती. तर एवढा जर ग्लो असेल तर बाकीच्या लोकांना ते का दिसले नाहीत, का तो ग्लो फक्त मला दिसत होता, आणि तो मला का दिसत होता. ह्याच्या आधीचा जो किस्सा होता त्याच्यात पण मला हिरवा प्रकाश दिसत होता, इथे मला पांढरा प्रकाश आणि रेनबो टाईप कलर्स दिसत होते. सो
आय डोंट नो हे काय आहे, पण हा माझ्या आयुष्यात आलेला दुसरा अनुभव आहे जिथे मी अशा प्रकारची गोष्ट बघितली आहे. त्यामुळे पहिला अनुभव जसा खूप पॉझिटिव्ह होता, तसाच हा अनुभव खूप, मी नेगेटिव्ह नाही म्हणणार, पण क्रीपी होता. एक जरा विचित्र अनुभव होता जो मला नको होता आयुष्यामध्ये. म्हणजे हे झाल्यानंतर मला असं झालं की चांगलं नव्हतं वाटत. मला काही दिवस लागले या अनुभवातनं बाहेर पडण्यासाठी, पण आता बरेच महिने झालेले आहेत आणि आता मी ह्याबद्दल बोलू शकतो, व्हिडिओ करू शकतो, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण अगेन, मी झोपायच्या आधी हनुमान चालीसा म्हणली, म्हणजे मला त्यांना कळून नाही द्यायचं आहे की मी त्यांना बघू शकतो. पण असा हा अनुभव आहे आणि ही गोष्ट ऐकायला तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कळा. आणि असेच व्हिडिओज ह्या विषयाच्या व्यतिरिक्त आणखीन बऱ्याच विषयांवरती व्हिडिओज ह्या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. दर आठवड्याला एक नवीन व्हिडिओ अपलोड करतो. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट, हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्या आधीचा अनुभव नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकतो, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आणि अनेक व्हिडिओज ह्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा नक्की बघा आणि मला कळवा की तुम्हाला ते कसे वाटत आहेत. स्टे ट्यून्ड. सी यू ऑन दी अदर साइड.